हॅपी होली. हॅपी होली. पहिले पहिले सुरुवातीला त्या चॅनलवर माझे हात मागायचे. हात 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 माझे हात दिल्यावर मी काय करू? मग वडे कोणी हात किती सुंदर दिसतात तुमचे हात. हात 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 हार्ट हात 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 कमेंट मध्ये सांगायचे तुमचे काकी हात किती छान दिसतात. हो वा वडे गरम झाले. चला धावा धावा धावा. एवढा ऊन आहे ना मार्च मधला एवढा ऊन आहे. मे महिन्यात काय कराल? ओ घरातली सून जरा आम्हाला तुमचा गेटअप तरी जरा गेटअप तरी दाखवा. डीजे हे डीजे म्हणते. हा बघा काय दोघांनी मॅचिंग का केलं? असं वाटलं ना आपला मॅचिंग होईल. मला वाटलं मम्मीचा गाजर कलर आहे. आणि तुझा कोणता कलर आहे? पिंक कलर. पिंक कलर. मम्मीचा पण पिंकच आहे. आणि मला जे हाती लागतं ते आम्ही घालतो. आम्ही चॉईस बीस करत नाही. काय नाही ओमकार मी तुला पिंक कलर दिलेला मॅचिंग वाला तू नाही घातलं. मग मॅचिंग वाला दिलेलं मी उलट. मग ते बँड वाले वाजले असते मग आपण. काय आलं? आता मी तरी ताशावाला आम्ही वाटतोय. पालखीसाठी जातोय. काजरगाठीची बहीण आहे ना माझी. हा तिच्या घरी पालखी येते ना आणि तिने एवढं प्रेमाने आमंत्रण दिलं. येस. आणि आपल्याकडे गेस्ट आहेत पण कसं त्यांनी संध्याकाळी रात्री जेवण आहे. हा त्यांचं रात्री जेवण आहे. नशिबाने नाही होतं आम्ही म्हणून. आम्ही त्यांना नाही सांगितलं नाही. हा. त्यांनी स्वतः नाही बोललेत. हा त्यांचं जेवण नाही म्हणून आता आम्ही अचानक निघालो. चला चला आता पटकन वाजतंय बघा. चला आम्ही एक पालखीचं दर्शन घेऊन आलो. आता 2 आहे 3 आहे 4 आहे 5. आज पूर्ण पालखीचे दर्शन घ्यायचे सर्वांच्या इकडे. मम्मी झोपली पाठी. बघा आम्ही माणसं 2 आणि खातोय 3. चला तुमचा दहीवडा आलेला आहे. बापरे भरपूर आहे. पडायला नाही पाहिजे खाली. परत भूक नाही लागली पाहिजे ना. हा काय घरी जाईपर्यंत आता उशीर होय. हा जेव जेव खा खा. चला हे बघा हे काय आहे काजल? साडी. आम्ही ओटीच्या साड्या बघा किती आहेत. एक समोरच्यांच्या घरी, एक बाजूवाल्यांच्या घरी, एक पुढे, एक मागे. 4 आहेत. आता एक भरली ओटी आपण ती 5वी. आणि हे सर्व ते 5 ओट्या. कसले लागतात? आम्ही ते काटाचे लागतात ना. हा देवीची साडी वेगळी असते ती. 2 ग्रीन घेतले 2 ऑरेंज घेतले. आणि कसं आहे दहीवडा आमच्या रत्नागिरीचा? दाखवू का? मस्त आहे. साडी दाखव जरा व्यवस्थित कशी आहे. सकाळपासून निघालो बघा संध्याकाळ झाला अजून तरी पण 1-2 विजिट राहिले प्रत्येकाच्या इकडचे. छान आहे ना. ही ग्रीन झाली. आता दुसरी दाखव. ग्रीन आणि ऑरेंज एक तिने तू साडी उघडतेस ना ती साडी बघणार का तू घातलेली साडी बघणार? घातलेली. एवढा कॉन्फिडन्स आहे. तेव्हापर्यंत आपण दहीवडा बघूया. दहीवडा दाखव. मस्त आहे. चांगला. आणि तुला आईस्क्रीम आणून दिला तर कुठे आहे? हाय ठेवलंय. आईस्क्रीम पण खाणार? हा आधी दहीवडा खाणार. चालेल. हां ही ऑरेंज आहे. ही बघा वाव काट सेम आहे फक्त कलर डिफरंट. वा आवडीने घालतील कोण पण. देवी आवडीने घालेल. चला जाऊया आता. खूप वर्षांनी देवी बोलवते आम्हाला हो ना. प्रत्येक ठिकाणी. तशी आम्ही आता जातोय. ओके चला पण जाऊया. बुकिंग पण नाही आहे ना. कमी आहे बुकिंग. आज आहे बुकिंग पण रात्रीचं जेवण आहे. रात्रीचं जेवण आहे. आणि दोघंच आहेत म्हणून काय 2 वेळेस चालली आहे ते का आता. येस चला जाऊया. तुला आईस्क्रीम हवाय काय? हे दहीवडा खाल्लाय ना. जर खादर घालला नाही लवकर खा कडक आहे.
हे भाज्या. आई भाज्या घ्या. बापरे भाज्या बघ किती हे ऍपल. नेहमीचं खाणं मम्मीचं रोज सकाळी. हो एवढं झालं आम्ही shopping? हो हेल्दी शॉपिंग आम्ही करतोच एवढी. चल जाऊया आता पटकन जाऊया. शेवटचं राहिलंय. पटकन घरी जाऊया. ते बघा सनसेट होतोय समोर. हे ओटी घ्या. ओटीमध्ये काय काय देता तुम्ही? ओटीमध्ये साडी नारळ तांदूळ हार असं द्यायला लागतो. आणि गोड पेढे पेढेचा बॉक्स. पेढ्याचं बॉक्स अर्धा किलो पेढे. ही एक ओटी आणि ही आता दोन आहेत का इकडे पालख्या? हा एक पालखी आहे पण 2 ठिकाणी नवस केलेला आहे ना. ओके. हा ते 2 नवसाच्या ओट्या. चला जाऊ तुम्ही चालत. हाय हॅपी होली. हॅपी होली. आमच्याकडे आज रंगपंचमी आहे. थंडी असा तुमचा रंग खरा रंग मला दिसायला लागलेला आहे तुमचा. अरे नका ना फोडू. असा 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 फिरा म्हणजे दुनियाला पण तुमचा खरा रंग दिसेल. का लावला मुलतानी मिट्टी? नाही चिकन लावलाय फक्त. नाही ए चिकन काय हे कलर आहे. कोणता? जोर नाही हर्बल कलर आहे. आम्ही लावलेला आहे हर्बल मेहंदी ब्लॅक. हर्बल कलर प्युअर ब्लॅक कलर. फुगवलेले कुठे आहेत? लाव का लाव. नको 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 हा ना मारेल जोरात मग नको नको. आणि ह्यानी लय जोरात मारलं काव्याला फुग्यानी. मग बुराना मानो. पुराणा नाही नवीन आलंय. पुराणा ए हे तू फोडू नको. पुन्हा फोडू दादाला एक फोडून दाखव. कुठे आहे तुमच्याकडे? आमच्याकडे नाही. हा फोड कसा फोडता तुम्ही लोक? अरे मारायचं नाही लहान आहेत ना. हा मग काय करायचं? हे खाली फोडायचं असं. ते खाली फोडला तू. नाही आई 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 असं. आता पाणी त्याच्या अंगावर न उडता आमच्या अंगावर उडाला तो. दाखव भाईला देतो. एक दे भाई भाई हे घ्या भाई. कोणाला मारू सांगा. एक नको असं नाही मारायचं. मी दाखवलं तसं मारायचं. ते काय असं थोडी असते. नको खूप नको. भाई मारा. पाठ सोडावी लागेल मग. हा घेऊन पाठ सोडावी लागेल. थांब काव्याला मारून दाखवतो. तिला बसला एक मगाशी चांगलाच. ती पळाली बघ घरी. नको ओमकार. नेमले ओमकार एवढा लांबून जाम लागतो. नको हे तुम्ही फोडून दाखव कोणाच्या तर अंगावर. मी शिवच्या फोड. माझ्या मला एक दे तुझ्या फोडायचं. हे बघ घ्यायचा म्हणजे तुम्ही असं हे करता त्याला. हा ते मग लागणार आहे ना कारण हे खूप लागतं लांबून असं मानलं तर. अरे माझा म्हणजे तुम्ही प्रेमाने होळी खेळता. हा आम्ही प्रेमाने खेळतो. खेळा आणि आमची होळी बघा इकडे चालू आहे. खाली वेगळे माणसं वरती वेगळे माणसं. लादीवाले प्लास्टरवाले प्लंबर इलेक्ट्रिशियन सेंटरिंगवाले सर्वच आहे वरती खाली. थोडं या आता मी माझी बारी आहे. बलून आहे त्याच्यात. तू हातातच फुटला. तो गेला मातीला फुटलाच नाही तो. शिवला दे ना. शिवला दे.
शिव रंगली पूर्ण. आमचे गेस्ट जेव्हा जेवायला येतील, ज्या टेबलवर रंग परमनंट झाला म्हणजे हे लोक होली खेळत होते त्याच्यामध्ये. हर्बल कलर आहे. हर्बल डायरेक्ट आता आज पाणी. कलर साफ करून घ्या. कलर हिव गाडी धुतो आज. तीन महिलांना धुतलेला आहे. ही खुश आहे वाटतं एकदम. कसं वाटतंय बोरचं पाणी? डायरेक्ट तोंड उघडा. तोंड आ करा. आ करा. बस चल आता माझ्या झाडांना घालतो माझ्या. चला संध्याकाळची वेळ आहे. ओके चटणी बघा किती घट्ट आहे. गेस्ट किती आहेत माहिती आहे का? 2 आहेत. त्यांची विजिट किती वेळ आहे ही? 3rd. तिसरी. ओके सांगायचं हे आहे की गेस्ट 2 आहे पण कामाला माणसं किती आहेत? 4. 1 2 3 4 आणि आपले स्टाफ पण येणार आहे. आता ऑर्डर काय आहे? साबुदाणे वडे. थापलेले दाखव केवढे आहेत? एवढे थापलेस? 2 जणांचे. आणि अजून आहेत ते तुम्ही विचारतो ना. हां म्हणजे एक्स्ट्रा लागले तरी मिळतील. ऑर्डर आहे 2 प्लेट आणि चिकन थाली 2. ओके म्हणजे हे सांगतो आहे की त्याच्यासाठी आम्ही इन्व्हॉल्वमेंट किती करतो बघा. बरोबर. म्हणजे तुम्ही इथे बुकिंग करा. आवडीचं जेवण तुम्हाला आम्ही द्यायला रेडी आहे इकडे. चिकन थाली म्हटल्यावर त्याच्यामध्ये कोंबडी वडी. येस कोंबडी वडे आणि रस्सा. चिकनचा रस्सा. सोलकढी. येस सर्व काय आलं. ओके बरोबर आले. मग त्यांना आपण पटापट सर्व करणार. आता तुम्हाला तेल दाखवतो इकडे. तेल बघा. हा कमीत कमी 10-15 वेळा वापरलेला तेल आहे. हे बाहेर आणि होमस्टे मधला फरक. बरोबर ना. हा फर्स्ट यूज तेल आहे. सेकंड यूज पर्यंत तो ऑलमोस्ट सेकंड यूज मध्येच खतम होत होतो. त्याला 3-4 वेळ करायची गरज नाही. ही असते क्वालिटी. बरोबर आहे. आणि चटणी पण बघा 2 प्लेट आहे पण एक्स्ट्रा 1 बनवून ठेवतो. पण त्याची थिकनेस बघाल तर हे बघा. हे बघा थिक बघा. खाली खोबरं आहे. येस खोबरं. आपण साबुदाणे वडे बरोबर दही साबुदाणे वडे देतो ना. पण एका पूर्ण ग्रुपनी बोललं की आम्हाला चटणी द्या तर आम्ही चटणी पण देऊ शकतो. हां प्राइसिंग तेवढीच. म्हणजे चटणी बरोबर खा किंवा दही बरोबर खा. ही तुमची चॉईस. ह्यालाच म्हणतात कस्टमाइज फूड. तुमच्या आवडीचं. येस तुमच्या आवडीचं सर्व इकडे. तुमच्या आवडीचं सर्व. पण ही विजिट 3rd आहे त्यांची पण. 3rd वेळा असं वाटतं की आपण भरपूर कॉमन वेळा बोलतो. त्यांना वाटतं की एकच ग्रुप 3rd वेळा नाही. ते आता 5 लेडीज त्या डॉक्टर मॅडम होते ते पण 3rd होते. कोल्हापूरवाले होते ते पण 3rd होते. हे पण 3rd. अजून ह्याच्या अगोदर पण डबल वाले पण 2 आलेले आहेत. 2 म्हणजे ह्या महिन्याचं सांगतोय मी. वर्षभराचं नाही सांगत आहे मी. क्लिअर होतंय ना. चला आता वडे केले का लाडू केलेत? हां चला इकडे बघा. हे चिकन ग्रेव्ही बघा. वन ऑफ द टेम्पटिंग चिकन ग्रेव्ही रेसिपी ही बघा अशी बनते. ज्यामध्ये ऑइलचं प्रमाण थोडं लागतं पण ते तेवढी चविष्ट लागते. पण वाढताना मी तो ऑइल देत नाही. आणि तुम्ही ही ग्रेव्ही आणि त्याचा थिकनेस बघा. आणि त्यांना आज हे ब्रश पीसेस हवे होते म्हणजे तेच आम्ही आणलेत बघा बनवायला. आणि इकडे आमचं वड्याचं काम चालू आहे गरम. इथे आपले वडे बनतात. ज्यासाठी तेल बघा आम्ही फ्रेश तेल घेतलेलं आहे. आणि सोबतच इकडे आता चिकन रस्सा पण. ओके हे बघा चिकन रस्सा पण इकडे बनतो. आणि आज आपल्या 2 थालींचीच ऑर्डर आहे. आणि तुम्हाला एक स्टोरी सांगायची काजल जरा पुढे ये. हे जे आपले रिपीट गेस्ट आहेत ना आय गेस ह्यांच्या बोलण्यावरूनच मी चिकन करी आपल्या ताटामध्ये बनवायला घेतली होती. म्हणजे ह्याच्या अगोदर आपण काय देतो चिकन थालीमध्ये 1-2 वर्ष अगोदर कोकमाची कढी डाळ कढी किंवा डाळ देत होतो. पण ते काय बोलले की या कॉन्सेप्टला तिखटच खायला आवडत होतं. मग ते डाळ कॅन्सल करून त्यापासून मी डिसिजन घेतला की चिकन थालीमध्ये डाळ न देता चिकन रस्सा द्यायचा आपण.
थोडी मेहनत वाढेल पण ते कॉन्सेप्ट चांगलं वाटतं. म्हणजे हे मला आता लक्षात आलं. ओके, तर हे सेम गेस्ट आलेत. आता आपण त्यांना चिकन रस्सा देऊया, ज्यामध्ये चिकनचं एक फोड पण टाकते त्यात. चला, वडे झाले रेडी. ओके, तर आजची चिकन थाली मी सांगू शकतो वन ऑफ द टेम्पटिंग चिकन थाली. एकदम मस्त, एकदम गरमागरम. जसे एक पलेट होता तसे पाठवते बघा. ही आपली स्पेशल शुभांगी कीर होमस्टे स्पेशल चिकन वडे थाली आहे. बाकीचे होतात आहेत ना? हो द्या. झाले येस, वडे वडे झाले सर्व. बघा, थाली 2, माणसं 3 आणि बाहेर एक स्टाफ 4 जण. आता तुम्हाला खरोखर सांगतो, जर ही आजची जी थाली आहे ना, ही मी बाहेरचा जर गेस्ट असतो ना, मी 2 दिवसाला स्टेला हीच थाली मागवली असते. की बाजूने सांगतो, ह्या थालीचा जर रेस्टॉरंट उघडला, दिवसाचे आम्ही कमीत कमी 100-200 थाली तर आरामात विकतो. एवढी मी गॅरंटी देऊ शकतो माझ्या एक्सपिरियन्सने. म्हणजे ही जी थाली तुम्ही बनवलायत ना, ही 100-200 थाली जाऊ शकते का जर पर डेला. बरोबर, एवढी माझी गॅरंटी आहे बिझनेसला घेऊन. आपली अशी चांगली. पण आपण का नाही करत मग असं? हा, पण आपण का नाही करत असं? मग मी का नाही करत असं सांगा? वेळ नाही. नाही पण सगळीच कामं नाही करू शकत ना. आणि मला तुम्हा लोकांना दमवायचं नाही. हा, त्यांच्याकडनं का आणि भरपूर. सगळं कसं त्याला एकट्याला सगळं करायला लागतं. आम्ही फक्त एवढी किचन मध्ये उभं राहून करतो एवढीच. तुमच्यासारखी टेस्ट द्यायला हवी ना. आम्ही साधच देतात. हा, पाणी साधं द्या. हा, मी काय म्हणतो, हेच तर खास सांगतो मी तुम्हाला. हा. हे 100-200 थाल्या पण आम्ही बनवू शकतो, पण ह्याच्यात तुम्ही लोक जमणार. पण ह्या स्मॉल थाल्या तुम्हाला आता आम्ही देतोय ना, ह्याचा लाभ घ्यायला तुम्ही शुभांगी होमस्टेमध्ये बुकिंग घ्या. बरोबर. मी आपलं होमस्टे म्हणून नाही सांगत. ही आजची थाली बघितली आहे ना, ही थाली आम्ही काल सुद्धा खाल्लेली आहे. ओके, वडे बघ. पण तुम्हाला एक सांगू, वडे असले ना आणि मला जर ऑइली बिली दिसले तर मी टिश्यू बिश्यू लावून समोरच्यांना देतो. हा, एक प्लेट वडे. एक प्लेट वडे घ्या, असेच द्या. एक प्लेट वडे. बघा एवढे सुंदर